एसबीएस किचन मराठीमध्ये आपलं खूप मनापासून स्वागत। तर मी आज घेऊन आली आहे खास रेसिपी, ती म्हणजे भरलेलं खारं वांग। मला स्वतःलाच हे भरलेलं खारं वांग खूप आवडतं। या पद्धतीने कराल तर तुम्हालाही हे खारं वांग खूप आवडेल, म्हणून ही रेसिपी शेवटपर्यंत पाहत राहा आणि रेसिपी आवडल्यास रेसिपीला लाईक करा आणि ही रेसिपी तुमच्या फ्रेंड्स आणि फॅमिलीमध्ये शेअर करा आणि अशाच चमचमीत रेसिपीज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका। आणि हो, सोबतच बाजूच्या बेल आयकॉनलाही प्रेस करा। बेल आयकॉनला प्रेस करून ऑल नोटिफिकेशन सिलेक्ट करा, म्हणजे काय होईल तर माझ्या प्रत्येक रेसिपीचं अपडेट्स आणि नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही माझ्या अशा छान छान रेसिपीज पाहू शकाल। तर सुरुवात करूया चमचमीत भरलेलं खारं वांग बनवायला। तर चमचमीत भरलेलं खारं वांग बनवण्यासाठी मी इथे वांगे घेतलेले आहेत। 12 ते 13 वांगे आहेत आणि हे वांगे मी स्वच्छ धुवून घेतलेले आहेत आणि या वांग्यांच्या मधनं 4 काप मारून तर आपल्याला वाटण तयार करून घ्यायचं आहे, हिरवं वाटण। तर यासाठी मी आलं घेतलेलं आहे, 1 इंच आलं बारीक चिरून घेतलेलं आहे आणि 1 गड्डी लसणाची घेतलेली आहे। कोथिंबीर आपल्याला अर्धी वाटी लागणार आहे आणि 10 ते 12 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत। तर हिरव्या मिरचीचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार तिखट कमी जास्त करू शकता। तर हे आपल्याला वाटून घ्यायचं आहे। त्याआधी आपण यामध्ये तीळ घालणार आहोत। तर पांढरे तीळ घालायचे आहेत आपल्याला आणि शक्यतो गावरान तीळ घ्या, हे तीळ चांगले असतात खायला। आणि हे वाटून घ्यायचं आहे। तर असं भरडच वाटून घ्यायचं आहे आपल्याला, खूप जास्त बारीक पेस्ट करायची नाही आहे किंवा यामध्ये पाणी घालायचं नाही आहे। तर हे असं कोरडंच वाटून घ्यायचं आहे। तर आपल्याला हे तयार केलेलं वाटण शेंगदाण्याच्या कूटामध्ये घालायचं आहे। तर भाजलेल्या शेंगदाण्यांचा कूट घेतलेला आहे मी 1 वाटी। तर 1 वाटी शेंगदाण्याच्या कूटामध्ये आपल्याला हे तयार केलेलं वाटण अर्धं घालायचं आहे। मी इथे अख्खं घातलं आणि पुन्हा आता अर्धं काढून ठेवत आहे, लक्षात नव्हतं माझ्या। तर हे अर्धं वाटण आपण फोडणीमध्ये घालणार आहोत। फोडणीमध्ये छान फ्राय करून घेणार आहोत आणि आता अर्धा चमचा हळद घालूया। तर हळद पावडर आपल्याला इथे मी अर्धा चमचा घातलेली आहे आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे। तर मिठाचं प्रमाण थोडंसं 1 खडाभर जास्त झालं तरीसुद्धा चालतं, कारण आपण इथे खारं वांग बनवत आहोत। आणि इथे भाजलेल्या जिऱ्यांची पूड घातलेली आहे मी अर्धा चमचा आणि हे छान मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला। तर व्यवस्थित मिक्स करून घेतलं, याला थोडंसं मॉइश्चर येतं का तर यामध्ये आपण आलं आणि लसूण घातलेलं आहे आणि हे वाटण तयार करून घेतलेलं आहे कोथिंबीरीचं आणि मिरचीचं। यामुळे आपल्या या वाटणाला मॉइश्चर येतं आणि हे वांग्यामध्ये भरायला सोपं जातं। तर तुम्ही बघू शकता इथे मी वांग्याच्या 4 भाग करून घेतलेले आहेत आणि या केलेल्या 4 भागांमध्ये वांग्यामध्ये आपल्याला हे भरून घ्यायचं आहे। तर तुम्ही बघू शकताय दुसरं वांगंसुद्धा मी भरत आहे। या पद्धतीने आपल्याला सगळे वांगे भरून घ्यायचे आहेत। तर हे वांगे आपल्याला भरून झाले की तेलामध्ये थोडेसे परतून घ्यायचे आणि मग यामध्ये पाणी घालायचं। असं केल्यामुळे हे वांग्यांना खूप मस्त अशी चव येते, खूपच छान होतात वांगे यामुळे। तर तुम्ही हे वांग्याची रेसिपी घरी नक्की ट्राय करा आणि तुम्हाला जर माझ्या रेसिपीज आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका। अशाच छान छान रेसिपीज तुम्हाला पाहायला मिळतील आणि माझ्या रेसिपीजच्या अपडेट्ससाठी नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा। बेल आयकॉनला प्रेस करून ऑल नोटिफिकेशन सिलेक्ट करा, म्हणजे प्रत्येक रेसिपीचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल। तर इथे आपल्याला फोडणी द्यायची आहे वांग्यांना। तर नेहमीपेक्षा थोडंसं जास्त तेल घालायचं आहे, कारण हे वांग चमचमीत बनण्यासाठी तेलाचं प्रमाण थोडंसं किंचित जास्त ठेवायचं आहे, म्हणजेच अर्धा पळी। तर इथे मी अर्धा चमचा मोहरी आणि अर्धा चमचा जिरं घातलेलं आहे आणि मोहरी आणि जिरं छान फुललं की यामध्ये कढीपत्ता घालायचा आहे। कढीपत्ता छान तडतडला की कांदा घालायचा आहे बारीक चिरलेला अर्धी वाटी। तर हे छान आपल्याला परतून घ्यायचं आहे। त्याआधी आपण तयार केलेलं वाटण घालूया। तर तयार केलेलं वाटण आपल्याला या कांदा आणि तेलामध्ये छान परतून घ्यायचं आहे। तर हे छान परतून घेतलं की या वाटणाची म्हणजेच या ग्रेव्हीची खूप मस्त चव लागते। एकंदरीत आपल्या वांग्यामधली जी ग्रेव्ही असते खूप चविष्ट होते। तर यामध्ये आपल्याला हळद घालायची आहे, चिमूटभर फक्त हळद घालायची आहे आपल्याला आणि पाव चमचा मीठ घालणार आहोत। तर मीठ बेताने घाला, कारण आपण याआधी वांग्यामध्ये मीठ घातलेलं आहे। तर पूर्ण वांग्याच्या भाजीच्या चवीनुसार आपण वांग्यामध्ये मीठ घातलेलं आहे। तर कांदा भाजण्यासाठी आपण इथे
थोडंसं मीठ घातलेलं आहे आणि हे वांगे भरलेले वांगे जे आहेत ते आपण यामध्ये घालायचे आहेत आणि हे वांगे छान परतून घ्यायचे आहेत आपल्याला। तर हे तयार केलेलं जे आपण फोडणी दिलेलं मिश्रण आहे ते वांग्यांना छान लागलं पाहिजे, तेलसुद्धा वांग्यांना छान लागलं पाहिजे असं हे वांगे आपल्याला परतून घ्यायचे आहेत। आणि हे वांगे व्यवस्थित परतून झाले की यावरती झाकण ठेवून 2 ते 3 मिनिटं वाफ काढून घ्यायची आहे। तर तेलामध्येच आपण वाफवून घेतलेले आहेत या वांग्यांना। तुम्ही बघू शकता या वांग्यांचा रंग थोडासा चेंज झालेला आहे आणि थोडेसे मऊ झालेले आहेत वांगे हे। तर हे असे या पद्धतीने तेलामध्ये वाफवून घेतले की वांग्यांना खूप अप्रतिम अशी चव येते। तर आता आपण हे शेंगदाण्याचा कूट घातलेला आहे। हा शेंगदाण्याचा कूट आपल्याला ग्रेव्हीसाठी लागणार आहे म्हणून आम्ही इथे अजून अर्धी वाटी शेंगदाण्याचा कूट घातलेला आहे आणि हे छान परतून घ्यायचं आहे आपल्याला। परतून झाल्याच्या नंतर ना आपण यामध्ये आता शेंगदाण्याचा कूट घातला म्हणल्यावरती हे कढईला लागायला नको म्हणून आपण थोडंसं किंचितचं पाणी घालणार आहोत, अर्धी वाटी। तर हे अर्धी वाटी पाणी यासाठी घातलं तर हे कढईला लागू नये, करपू नये म्हणून मी इथे पाणी घालून पुन्हा एकदा वाफ काढून घेतलेली आहे 2 ते 3 मिनिटं। आणि पाणी गरम करायला ठेवलं आहे मी दुसरीकडे। तर गरम पाणी आपल्याला या वांग्यांमध्ये घालायचं आहे। गरम पाणी घातल्यामुळे भाजी पटकन बनते आणि शिजायलासुद्धा वेळ लागत नाही आणि चवसुद्धा खूप छान लागते गरम पाणी घातल्यामुळे। तर इथे आपण गरम पाणी घालणार आहोत। तर 2 ग्लास गरम पाणी मी करून घेतलेलं आहे आणि 2 ग्लास गरम पाणी मी या वांग्यांमध्ये घालत आहे। तर तुम्ही बघू शकताय खूप मस्त सुगंध सुटलेला आहे आणि ही वांग्यांची भाजी अशी या पद्धतीने केलेली मला खूप आवडते। म्हणजेच भरलेलं खारं वांगं मला खूप आवडतं, माझं फेवरेट आहे। तर 6 ते 7 मिनिटं आपण या वांग्यांना मीडियम फ्लेमवरती शिजवून घेतलेलं आहे। तर वांग्यांना जेव्हा आपण पाणी न घालता वाफवून घेतो तेव्हा आपल्या गॅसची फ्लेम लो ठेवायची म्हणजे वांगे खाली लागत नाहीत, म्हणजेच या वांग्यातला मसालासुद्धा खाली लागत नाही कढईला। तर तुम्ही बघू शकता खूप मस्त अप्रतिम अशी ते भरलेलं चमचमीत असं भरलेलं वांगं आपलं बनून तयार झालेलं आहे, भरलेलं खारं वांगं सॉरी। तर खूप मस्त अशी ही वांग्यांची भाजी होते आणि चवीलासुद्धा खूप अप्रतिम लागते, खूपच छान लागते ही अशी या पद्धतीची भरलेलं खारं वांगं माझं फेवरेट आहे। मी पुन्हा सांगते कारण मला हे खूपच आवडतं। तर हे भरलेलं खारं वांगं मी सर्व केलेलं आहे। तर इथे उन्हाळ्यामध्ये खाण्यात येणारे हे पदार्थ मी या ताटामध्ये सर्व केलेले आहेत। तर भरलेलं खारं वांगं आणि दोडक्याची चटणी आणि मुरंबा आणि काकडी आणि पुदिन्याची चटणी मी सर्व केलेली आहे आणि चपाती। तर तुम्ही बघू शकताय खूप अप्रतिम असा बेत झालेला आहे। तर संध्याकाळच्या जेवणासाठी आम्ही भात खात नाही म्हणून मी या थाळीमध्ये भात घातलेला नाही आहे। तर इथे आपलं चमचमीत भरलेलं खारं वांगं बनवून तयार झालं आहे। ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा आणि या रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका। आता पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद।